श्री गणेशाय नमः. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडाशू अद्वयाब्जिनी विकाशू वंदू आता. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञानाज्ञान चांदनिया. जो सुदीनो करी ज्ञानिया स्वबोधाचा. जेने विवळतीये सवळे लाहोनी आत्मज्ञानाचे डोळे. सांडती देया हंतेची अविसाळे जीव पक्षी. लिंगदेह कमळाचा पोटी वेचू तयाचित भ्रमराचा. बंदी मोक्षु जयाचा उदेला होय शब्दाची आसकडी. भेद नदीच्या दोन्ही थडी आरडा ते विरह वेडी बुद्धिबोधू. तया चक्रवाकाचे मिथून सामरस्याचे समाधान. भोगवी जो चितगगन भुवन दिवा. जेने पाहलिये पहाटे भेदाची चोर वेळ फिटे. रिगती आत्मानुभव वाटे पंथिक योगी. जयाचे निविवेक किरण संगे उन्मेक सूर्यकांतो फुनगे. दीपले जाळती दागे संसाराची. जयाच्या रश्मीपुंज निबरू ओत्वा स्वरूप उखरी स्थिरू. ये महासिद्धीचा पुरू मृग जळते. जो प्रत्येक बोधाची आपाथया सोहमतेचा मध्यान्ही आलिया. लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. ते वेळी विश्वस्वप्नासहिते कोण अन्यथा मती निद्रिते. सांभाळी नुरेची जेथे माया राती. म्हणून अद्वैबोध पाटणी तेथ महानंदाची दाटणी. मग सुखानुभूतीची घेणी देणी मंदावू लागती. किंबहुना ऐसेसे मुक्त कैवल्य सुदिवसे. सदा लाहिजे का प्रकाशे जयाचेनी. जो निजधाम योमीचा रावो उदेलाची उदे जत खेवो. फेडी पूर्वादी दिशासी ठावो उदो वस्तूचा. न दिसणे दिसणे सीमा वळवी. दोही झाकली ते सैंग पालवी. काय बहु बोली ते आगवी सुखाची आणी. तो अहोरात्राचा पैलकडू कोणे देखावा ज्ञान मार्तंडू. जो प्रकाशवी न सुरवाडू प्रकाशाचा. तया चित सूर्याशी निवृत्ती. आता नमो म्हणे पुढती पुढती. जे बाधका येई जतसे स्तुती बोलाचिया. देवाचे महिमान पाहोनिया स्तुती तरी येई जे चांगावया. जरी स्तोय बुद्धीसी लया साईजे का. जो सर्वनी निवाजानिजे मौनाची या मिठीचा वाणिजे. काहीच न होणी आणिजे आपण पयाजो. तया तुझ्या उद्देशासाठी पश्यती मध्यमा पोटी. सुनी परिसेही पाटी वैखरी विरे. तया तू ते मी सेवकपणे लेववी बालकी या स्तोत्राचे लेणे. हे उपसावे ही म्हणताऊने अद्वयानंदा. परिरंके अमृताचा सागरू देखली आपडे उचिताचा विसरू. मग करू धावे पाहुणेरू शाखांचा तया. तेथ शाको ही कीर बहु म्हणावा. तयाचा हर्ष वेगूची तो घ्यावा. उजळोनी दिव्य तेजा हाती वा ते भक्तची पहावी. बाळा उचित जाणणे होये तरी बाळकपणीचे के आहे. परिसाचची रिमाये म्हणून तोषे. हगा गाव सरे भरले पाणी पाठी पाय देता आले. ते गंगा काय म्हणितले परते सर. जी भृगूचा कैसा उपकारू की तो मानोनी प्रियोपचारू. तोषोनी आशा रंग धरू गुरुत्वासी. की अंधारे खंतले अंबर झाले या दिवस नाथा समोर. तेने तया ते परासर म्हणितले काही. तेवी भेद बुद्धीची तुळे गालोनी सूर्यश्लेषाचे कंटाळे. तुकी लासे ते एके वेळे उपसाही जोजी. जीही ध्यानाचा डोळा पहिलासे वेदादी वाचा वाणिलासे. जे उपसाहिले तयासे ते आम्हीही करी. परी मी आजी तुझ्या गुणी लांचावली उपराधू न गणी. भलते करी परी अर्ध धरी नोटी कदा. मी या गीतायने नावे तुझे पसाय मृत सुहावे. वानूला दिलो ते दुनेव थावे दैवलो देवे. माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. तया फळाचे हे महादीप पातली प्रभू.
पुण्ये पोशिले असाधारणे, तिये तुझे गुण वानने, देवोनी मज उत्तीर्णे झाले आजी. जी जीवित्वाच्या आडवी, आतुडलो होती मरण गावी, ते अवधसाची आगवी फेडिले आजी. जे गीता येणे नावे नावानिनी, जे अद्विता जाणोनी दाटुंगी, ते कीर्ती तुझे अम्माजोगी वाणावया झाली. पै निर्धना घरी वाणी वसे, महालक्ष्मी येऊनी बसे, तया ते निर्धन असे म्हणे एकाई. का अंधकाराची आठाया, दैवे सूर्य आलिया, तो अंधारूची जगाया प्रकाशु नोहे. जया दैवाची पाहता थोरी, विश्व परमाणु ही दिशा न धरी, तो भावाचे सरोभरी नव्हेची काही. तैसे मी गीता वाखानी, हे खपुष्पाची तुरंबनी, परी समर्थे तुवा शिरण्याने फेडिले ते. मनोनी तुझेनी प्रसादे, मी गीता पद्ये अगाधे, निरोपीन जी विषादे ज्ञानदेव म्हणे. तरी अध्यायी 15वा, श्रीकृष्णे तया पांडवा, शास्त्र सिद्धांतो आगवा उगानिला. जे वृक्षरूपक परिभाषा, केले उपाधी रूप अशेषा, सद्वैद्ये जैसे दोषा अलिंगिना. आणि कुटस्थु जो अक्षरू, दाविला पुरुष प्रकाशू, तेने उपहिता ही आकारू चैतन्या केला. पाठी उत्तम पुरुष, शब्दाचे करुणी मिश, दाविले चोख आत्मतत्व. आत्मविषयी अंतुवट, साधन जे अंगदट, ज्ञान हेही स्पष्ट चावळला. म्हणून ये अध्यायी, निरूप्य नुरेची काही, आता गुरु शिष्या दोही स्नेही लाहला. एवं ये विषयी कीर, जाणते बुजावले अपार, परी मुमुक्षु इतर साकांश झाले. त्या मज पुरुषोत्तमा, ज्ञाने भेटे जो सुवर्मा, तो सर्वज्ञ तोची सीमा भक्तीचीही. ऐसे हे त्रैलोक्य नायके, बोलिलो अध्यायात श्लोके, तेथे ज्ञानाची बहुतेके वाणिलो तोषे. भरुनी प्रपंचाचा घोटू, की जे देखताची देखतया द्रष्टू, आनंद साम्राज्य पाटू बांधिजे जीवा. एवढी या लाठेपणाचा उपाओ, आणू नाहीची म्हणे देवो, हा सम्यक ज्ञानाचा रावो उपया माझी. ऐसी आत्मजिज्ञासू जे होते, तेही तोषलेनी चित्ते, आदरे तया जाणते ओवाळिले जीवे. आता आवडी जेथ पडे, तयाची अवसरी पुढे पुढे, रिगो लागे हे घडे प्रेम ऐसे. मनोनी जिज्ञासूच्या पैकी, ज्ञानी प्रतीती होय ना जवनिकी, तव योगक्षमो ज्ञान विखी स्फुरले चिकी. मनोनी तेची सम्यक ज्ञान, कैसनी होय स्वाधीन, जालिया बुद्धी यज्ञ घडेल केवी. हा उपजेची जे न लाहे, जे उपजले ही अव्वाटा सुये, ते ज्ञानी विरुद्ध काय आहे हे जाणावे की. मग जाणत या जे विरू, तयाची वाट वाहती करू, ज्ञानाहित तेची विचारू सर्व भावे. ऐसा ज्ञान जिज्ञासू तुम्ही समजती, भावो जो धरिला असे चित्ती, तो पुरावया लक्ष्मीपती बोलिजेल. ज्ञानासे सुजन्म जोडे, आपुली विश्रांती ही वरी वाढे, ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल देऊ. आणि ज्ञानाचे निकामाकारे, जे रागद्वेषासी दे थारे, ते आसुरी ही धीरे करील रूप. सहज इष्टानिष्ट करणी, दोघीची या कौतुकिनी, हे नवमाध्यायी उभारणी केली होती. तेथ साऊ मागे आवया उवाओ, तव ओढवला न प्रस्तावो, तरी तया प्रसंगी आता देव निरूपित असे. तया निरूपणाचे निनावे, अध्याय पद 16वे, लावणी पाहता जाणावे मागील यावरी. परी हे असो आता प्रस्तुती, ज्ञानाच्या हिताहिती, समर्था संपत्ती हेची दोन्ही. जे मुमुक्षा मार्गीची बोळावी, जे मोहोरात्रीची धर्मदिवी, ते आधी तव देवी संपत्ती एका. जेथ एक एका ते पोखी, ऐसे बहुत पदार्थे एकी, संपादी जती ते लोके संपत्ती म्हणजे. ते दैवी सुख संभवी, तेथ दैवगुणे एकोपजीवी,
झाली म्हणून देवी संपत्ती हे. श्री भगवान वाच अभयं सत्त्वसंशुद्धिर् ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम्. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा वैसना बैसे तया करना अभय ऐसे. तरी न घुलुनी महापुरी न घेपे बुडनियाचे शियारी का रोगू न गणिजे धरी पथ्याचिया. तैसा कर्मा कर्माचिया मोहरा उठू नेनुदो अहंकारा संसाराचा दरारा सांडणे येणे अथवा ऐक्य भावाचे निपैसे दुजे मानोनी आत्मा ऐसे भय वार्ता देशे दवडणे जे. पाणी बुडू ये मिठाते तव मिठची पाणी आते तेवी आपण झालेनी अद्युत्ते नाशे भय. अगा भय येणे नावे बोलिजे ते हे जाणावे सम्यक ज्ञानाचे आगवे धावणे हे. आता सत्वशुद्धी जे म्हणिजे ते ऐशा चिन्नी जाणिजे तरी जळी नाविजे राखाडी जैसे. का पाडीवा वाढी न मगे अवंसे तुटी सांडुनी मागे माझी अति सूक्ष्म अंगे चंद्रू जैसा राहे. ना तरी वर्ष्या नाही मांडिली ग्रीष्मे नाही सांडिली माझी निजरूपे निवडली गंगा जैसी. तैसी संकल्प विकल्पाचे निवडी सांडोनी रजतमाची कावडी भोगिता निज धर्माची आवडी बुद्धी उरे. इंद्रिय वर्गी दाखविलिया विरुद्ध अथवा भलिया विस्मयो काही केलिया नुटी चित्ती. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह शोभू भलते सनी हनी लाभू न मनी जेवी. तेवी सत्स्वरूप रचलेपणे बुद्धी जैसे अनन्य होणे ते सत्वशुद्धी मने केशी हंता. आता आत्मलाभाविकी ज्ञानयोगा माझी एकी जे आपुलिया ठाकी भाव बरे. तेथ सगळी ये चित्तवृत्ती त्यागो करणे या रीती निष्कामे पूर्णाहुती हुताशी जैसी. का सुकुळेनी आपुली आत्मजा कुळीची दिदली हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. तैसे निर्विकल्पपणे जे योगज्ञानी या वृत्ती कहोने तो तिजा गुण म्हणे कृष्णनाथू. आता देह वाचा चित्ते यथा संपन्ने वित्ते वरी जाहली ती अर्था ते नवचने जे का. पत्र पुष्प छाया फल मूळ धनंजया वाटेचा न चुके आलिया वृक्षु जैसा. तैसे मौनोनी धनधान्यवरी विद्यमाने आल्या उसरी शांताची मनोहारी उपयोगा जाणे. तया नाव जान दान जे मोक्ष निदानाचे अंजन हे असो ऐक चिन्ह दमाचे ते. तरी विषेंद्रिय मिळणी करुणी घापे वितुट्टनी जैसे तोडी जे अखंड पाणी पारकेया. तैसा विषय जाताचा वारा वाजोनी निजे इंद्रियाद्वारा ये बांधुनी प्रत्याहारा हाती ओपी. आतुला चित्ताचे अंगवरी प्रवृत्ती पळे पळ बाहेरी आगी सुईजे दाही द्वारी वैराग्याची. श्वासोश्वासाहुनी बहुवसे व्रते आचरे खरपुसे ओसंती रात्र दिवसे नरानुक जया. पै दमू ऐसा म्हणिपे तो हा जान स्वरूपे यागार्थही संक्षेपे सांगो एक. तरी ब्राह्मण करुणी दुरे श्रियाधिक पैल मेरे माझारी अधिकारे आपुलालेनी. जया ते सर्वोत्तम भजनीय दैवता धर्म ते तेने यथागम विधी यजिजे. जैसा द्विज षटकर्मे करी शूद्रतया ते नमस्कारी की दोई सई सरोभरी निपजे यागो. तैसे अधिकार परी आलोचे हे यज्ञ करणे सर्वांचे परी विषय विष फळाशीचे न घापे माझी. आणि मी करता ऐसा भावो नेदिजे देहाचे निद्वारे जावो ना वेदाज्ञेसी तरी ठावो स्वये स्वये. अर्जुना एवं यज्ञो सर्वत्र जान ज्ञानो कैवल्य मार्गाचा अभिन्नो सांगती हा. आता चेंडुवे भूमी हानिजे नव्हे तो हाता आणिजे की शेती बी विखुरिजे परिपिकी लक्ष. ना तरी ठेविले देखावया
आदर की जे देविया, का शाखा फळे यावया सिंपिजे मूळ. हे बहु असो आरिसा, आपण पे देखावया जैसा, पुढत पुढती बहु असा उटीजे प्रीती. तैसा वेद प्रतिपाद्यू जो ईश्वरू, तो होवावया लागी गोचरू. श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणी, तेची द्विजासीच ब्रह्मसूत्र. एरा सूत्र का नाम मंत्र, आवर्तन वने पवित्र पाववया तत्व. पार्थागा स्वाध्यायो, बोलिजे तो हा म्हणे देवो. आता तप शब्दाभिप्रावो ऐक सांगो. तरी दाने सर्वस्व देणे, वेचणे ते व्यर्थ करणे. जैसे फळोने स्वये सुकणे, इंद्रावणी जेवी. नाना दुपाचा अग्नी प्रवेशू, कणकी तुकाचा नाशू. पितृपक्षु पोषिता हारासो, चंद्राचा जैसा. तैसा स्वरूपाची प्रसरा, लागी प्राणेंद्रिय शरीरा. आटणी करणे जेवीरा तेची तप. अथवा नारीसे तपाचे रूप जरी असे, तरी जाण जेवी दुधी हसे सुंदली चाचो. तैसे देह जीवाची मिळणी, जो उदय जत सुये पाणी. तो विवेक अंतकरणी जागविजे, पाहता आत्मयाकडे. बुद्धीचा पैसू साकडे, सनिद्र स्वप्न बुडे जागणी जैसे. तैसा आत्मपर्याय लोचू, प्रवर्ते जो साचू. तपाचा हा निर्वेचू धनुर्धरा, आता बाळच्या हिती स्तन्य. जैसे नाना भूती चैतन्य, तैसे पाणी मात्री सौजन्य आर्जवते. अहिंसा सत्यम क्रोधस, त्याग शांती परेशुनम. दया भूतेष्णुलोलुप्तम, मार्दवम चापलम. आणि जगाची सुखाद्देशे, शरीर वाचा मानसे. रहाटणे ते अहिंसे रूप जाण, आता तीख होनी मवाळ. जैसे जातीचे मुकुळ, का तेज परी शीतळ शशांकाचे. शंके दाविताची रोगू फिटू, आणि जिबे तरी नवे कटू. ते उखदू नाही माघडू उपमा कैची. तरी मोपणे बबुळे, झगडता ती परी नाडळे. एरवी फेडी कारुळे पाणी जैसे, तैसे तोडावया संदेह. तीख जैसे कालोह, श्रव्यत्वे तरी माधुर्य पायी घाली. एकोठाता कौतुके, कानाते निगती मुखे. जे साचारी वेचे निविके ब्रह्मादिवेदी. किंबहुना प्रियपणे, कोणातेही जखो नेणे. यथार्थ तरी कोपणे नाही कोणा. एरवी गोरी कीर काना गोड, परी साचाचा पाखाळी कीड. आगीचे करणे उघड, परी जळते साच. कानी लागता महुर, अर्थे भिवांडी जिव्हार. ते वाचा नव्हे सुंदर लावची पा. परी अहिती कोणोपी सोप, लालनी मऊ जैसे पुष्प. ते मातेचे स्वरूप जैसे का होय, तैसे श्रवण सुख चतुर. परी नमोनीची साचार, बोलणे जे अविकार ते सत्य येथे. आता घालिताही पाणी, पाशानी न निगे आनी. का माथिलिया लोणी काजीने दी. त्वचा पाये शिरी, हाले याही फडे न करी. वसंती ही अंबरी न होती फुले. नाना रंबेचे निरूपे, शुकी नुठीजे कंदपे. का भस्मी वन्नी न उद्दीपे घृते ही जेवी. देवीची कृमारू क्रोधे भरे, तैसे आमंत्राची बीजाक्षरे. ते निमित्ते ही अपारे मिनलिया. पै धातया ही पाया पडता, नुठी गतायु पंडुसुता. तैसे नुपजे उपजविता क्रोधाम्निगा. अक्रोधत्व ऐसे नावते ये दशे, जाण ऐसे श्रीनिवासे म्हणितले तया. आता मृतिका त्यागे घटू, तंतु त्यागे पटू. तेजिजे जे विवटू बीज त्यागे, का तेजोनी भीती मात्र. त्याजिजे अवघेची चित्र, का निद्र त्यागे विचित्र स्वप्न जाळ. नाना जळ त्यागे तरंग, वर्ष त्याते मेघ. तेजी जती जैसे भोग धन त्यागे. तेवी बुद्धिमंती देही, अहंता सांडुनी पाही. सांडिजे अशेष ही संसार जातो, तया नाव त्यागू. म्हणे तो यज्ञागू, हे मानोने सुभंगू पार्थुपुसे.
आता शांतीचे लिंग ते व्यक्त मज सांग, देवो म्हणती चांग अवधान देई. तरी गिळोनी ज्ञेयाते, ज्ञाता ज्ञानही मागोते. हरपे निवृत्ते ते शांती पैगा, जैसा प्रळयांबूचा उबडू. बुडवोनी विश्वाचा पाडू, होई आपण पे निबिडू आपणची. मग उगम ओग सिंधू, हा नुरेची व्यवहार भेदू. परी जैलक्याचा बोधू तोही कवना, तैसी ज्ञेया देता मिठी. ज्ञानत्व ही पडे पोटी, मग उरे तेची किरटी शांतीचे रूप. आता कदर नवीत व्याधी, बळी करणाची आधी. अपपरू न शोधी सदैव दू जैसा, का चिखली रुतली गाये. धड भाकड न पाहे, जो तियाची आगल्याने होय कालाबुला. नाना बुडतया ते सकरुणू, न फुसे अत्यजू का ब्राह्मणू. काढून राखे प्राणो हेची जाणे, की मायवनी पापिये. उघडी केली विपाये, ते नेसविल्या विन न पाहे शिष्टू जैसा. तैसे अज्ञान प्रमादिकी, का प्राक्तक नाही न सदोखी. निदत्वाच्या सर्व विखी खिळिजे ते, तया अंगिक आपुले. देवोनी आभले, विसर विजती सले सलिती ते. अगा पुढिलाचा दोखू, करोनी आपुली दिठी चोखू. मग घापे अवलिकू तयावरी, जैसा पूजनी देवो पाहिजे. पेरोनी शेता जाईजे, तैसोनी प्रसादू घेजे अतिथीचा. तैसे आपुले निगुणे, पुढिलाचे उणे. फेडोनिया पाहणे तयाकडे, वाचोनी न वादिजे वर्मी. नातोड विजय कर्मी, न बोलजविजे नामे सदोषितीही. वरी कोणे एके उपाये, पडिले ते उभे होय. तेच किजे परी घाय नेदावे वर्मी. पै उत्तमाची आसाठी, नीच मानिजे किरटी. हे वांचोनी दिठी दोषू न घेपे, अगा आपे शून्याचे लक्षण. अर्जुना हे पुढे जाण, मोक्ष मार्गीचे सुखासन मुख्य हे गा. आता दया ते ऐसी, पूर्णचंद्रिका जैसी. नवविता न कडसे साने थोर, तैसे दुःखिताचे शिनने. हिरता सकवनपणे, उत्तमा धमनेने विवंचुगा. पै जगी जीवना सारिखे, वस्तू अंगवरी उपखे. परी जाते जीवित राखे तृणाचेही, तैसे पुढिलाचे नितापे. कळवळलिये कृपे, सर्वस्वे दिदली आपण पे थोडेची गमे. निम्म भरलिया विने, पाणी ढळोची नेने. तेवी शांत तोषोने जाणे समोर पा. पै पायी काटाने हटे, तव व्यथा जीवी उमटे. तैसा पोळे संकटे पुढलाचे नी, का पाओ शीतळता लाहे. की ते डोळियाची लागी होये, तैसा परसुखे जाये सुखावतू. किंबहुना तृष्णिता लागी, पाणी आराईले असे जगी. तैसे दुःखाताचे सेलभागी जिने जयाचे. तो पुरुष वीर राया, मूर्तिमंत जान दया. मी उदय जतीच तया ऋणिया लाभे. आता सूर्यासी जीवे, अनुसरलिया राजीवे. परी ते तो नशिवे सौरभ्य जैसे, का वसंताची आवाहनी. आलिया वनश्रीच्या उक्षहिनी, ते न करितूची घेणी निघला तो. हे असो महासिद्धीसी, लक्ष्मी आलिया पाशी. परी महाविष्णू जैसे न गणिजते, तैसे हिकीचे ना स्वर्गीचे. भोगू पायक जालिया इच्छेचे, परी भोगावे हे नरुचे मना माझे. बहुवे काय कौतुकी, जीवनो हे विषयाभिलाखी. अलो लुप्त दशा ठाऊकी जाणते हे. आता माशिया जैसे मोहळ, जरचराजे विजळ. का पक्षी अंतराळ मोकळे हे, ना तरी बाळको देशे. मातेचे स्नेह जैसे, का वसंतीच्या स्पर्शे मोमलया निळू. डोळिया प्रियाची भेटी, का पिलया कुर्मीची दिठी. तैसी भूतमात्री राहटी मवाळते, स्पर्शे अतिमृदू. मुखी घेता सुस्वादू, घ्राणासी सुगंधू उजाळू अंगे. तो आवडे ते वडा घेता, विरुद्ध जरी न होता. तरी उपमे येता कापूरकी.
परी महाभूते पोटी वाहे, तेवीचे परमाणु माझे समाये. या विश्वानु सुरू आहे गगन जैसे, काय सांगू ऐसे जिने. जे जगाचे निजीवे प्राणी, तया नाव म्हणे मार्दव मी. आता पराजये राजा, जैसा कदर्थी जे लाजा. कामानी जे निस्तेजा निकृष्टास्तव, नाना चांडाळ मंदिराशी. अवचटे आलिया संन्यासी, मग लाज होय जैसे उत्तमातया. क्षत्रिया रणी पळून जाय, ते कोण साहे लाजिरवाने. का वैधव्य पाचारणे महासती ते, रूपसा उदयले कृष्ट. संभविता कुटीचे बोट, तया लाजा प्राण संकट होय जैसे. तैसे अवहट हातपणे, जे शव होऊन जिने. उपजो उपजो मरणे नावा नवा, तिये गर्भमेद मुसे. रक्तमूत्र रसे, ओती होऊन असे तिला जिरवाने. हे बहु असो देहपणे, नामरूपासी येणे. नाही गाला जिरवाने तयाहुनी. ऐसे सिया उकळा, गेपे शरीराचा कंटाळा. ते लाज पै निर्मळा निसुगा गोड. आता सूत्रतंतू तुटलिया, चेष्टाची ठाके साखडिलिया. जैसी प्राणजय कर्मेंद्रिया खुंटे गती, की मावळलिया दिन करू. सैरे किरणाचा प्रसरू, तैसा मनोजयी प्रकारू ज्ञानेंद्रियाचा. एवं मन पवन नियमे, होती दाही इंद्रिय क्षमे. ते अचापल्य वर्मे येणे होय. तेजक्षमा धृती शौच, मद्रोहो नातिमानिता. भवन्ति संपदं दैवी, मभिजातस्य भारत. आता ईश्वर प्राप्ती लागी, प्रवर्तता ज्ञानमार्गी. दिवसे याची अंगी उणीवनो हे, ओकटे मरणा ऐसे. तेही आले अग्निप्रवेशे, परी प्राणेश्वर देशे न गणेची सती. तैसे आत्मनाथाची आदी, लावणी विषय विषाची बांधी. धावो आवडे पानदी शून्याचे, न ठाके निषोधू आड. न पडे विधीचे बीड, नुपजवीचे जीवी कोड महासिद्धीचे. ऐसे ईश्वराकडे निज, धावे आपसया सहज. तया नाव तेज आध्यात्मिकते. आता सर्व ही साहतिया गरिमा, गर्वा न येतेची क्षमा. जैसे देह वाहुनी रोमा वाहने नेणे, आणि मातलिया इंद्रियाचे वेग. का प्राचीने खवळिले रोग, अथवा योग वियोग प्रिया प्रियाचे. एया आगवेची याची थोरू, एके वेळे आलिया पुरू. तरी अगस्त्य का होऊनी धीरू उभा ठाके. आकाशी धुमाची रेखा, उठली बटुवा आगळी का. ते गिळे की झुळका वारा जेवी. तैसे आधी भूतादी दैवा, अध्यात्मादी उपेद्रवा. पातलिया पांडवा गिळू निघाली, ऐसे चित्त शोभाच्या अवसरी. उचलोनी धैर्याचे चांगावे करी, होती म्हणपे अवधारी ती येते गा. आता निर्वाळुनी कनके, भरिला गंगे पिऊखे. तया कलशाची आसारिके सोच असे. जे अंगी निष्काम आचारू, जीवी विवेकू साचारू. तो सबाह्यो घडीला आकारो सोचित्वाचाची. का फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पादप. समुद्रा जायाप गंगेची जैसे. का जगाचे खाद्य फेडितू, श्रियेची रावळी उघडितू. निघे जैसा भासवतो प्रदक्षिणे, तैसे बांधिली सोडिता. बुडाली काढिता, साकडी फेडिता अर्थाचिया. किंबहुना दिवस राती, पुढिलाची सुख उन्नती. आणित आणित स्वार्थी प्रवेशिजे, वाचून आपुलिया काजा लागी. प्राणी जाताच्या अतीत भागी, संकल्पाचे ही आडवंगी न करणेजे. पै अद्रोहत्व ऐसिया गोष्टी, एकसी जिया किरटी. ते सांगितले जे दिठी पाहोये तैसी. आणि गंगा शंभूचा माथा, पाहुनी संकोच जेवी पार्था. तेवी मान्यपणे सर्वथा लाजणे जे. ते हे पुढत पुढती, अमानित्व जाण सुमती. मागा सांगितलसे किती, तेची ते बोली. एवं ही 26
ब्रह्मसंपदा हे वसत असे, मोक्ष चक्रवर्तीचे जैसे अग्रहार होय. नाना हे संपत्ती देवी, या गुणतीर्थाची नीच नवी. निर्विण्ण सागराची देवी गंगाची आली, की गुण सुकुमळाची माळा. हे घेऊनी मुक्ती बाळा, वैराग्य निरपेक्षाचा गळा गिवसी तसे. की 26 गुण ज्योती, इही उजळूनी आरती. गीता आत्मया निपजती, निरांजना आली. उगळीते निर्मळे, गुणयेची मुक्ता फळे. दैवी शुक्ती कळे गीतार्णवची, काय बहुवानु ऐसे. अभिव्यक्ती आपेसे, केले दैवी गुण राशी संपत्ती रूप. आता दुःखाची आतु वाटवेली, दोष काष्टाची जरी भरली. तरी निजाभिधान निघाले आसुरी ते, पैत्याज्य त्याजवया लागी. जाणावी जरी अनुपयोगी, तरी एका ते चांगे श्रोत्रशक्ती. तरी नरक व्यथा थोरी, जाणावया दोषी घोरी. मिळू केला ते आसुरी संपत्ती हे, नाना विषवर्गू एकवटू. तया नाव जैसा बासुटू, आसुरी संपत्ती हा खोटू दोषाचा तैसा. दंभो दर्पोभिमानश्च, क्रोध पारुष्यमेव च. अज्ञानं चाभिजातस्य, पार्थं संपदमासुरीं. तरी तयाची असुरा, दोषा माझे जयावीरा. वाडपणाचा डांगुरा तो दंभू ऐसा. जैसी आपुली जननी, नग्न दाविली आजनी. ते तीर्थची परिपत्नी कारण होय, का विद्या गुरु प्रतिष्ठा. बोभाईलिया चोहटा, तरी इष्टदा परी अनिष्ठा हेतू होती. पै आगे बुडता महापुरी, जे वेगे काढी पैलतिरी. ते नावची बांधिले आशिरी बुडोनी जीवी. कारण जे जीविता, ते वानिले जरी सेविता. तरी अन्नाची पंडुसुता होय विष, तैसा इष्टादुष्टाचा सखा. धर्म झाला तो फोफारी जे देखा, तरी तारिया तोची दोखा लागी होय. मनोनी वाचेचा चौबारा, घातलिया धर्माचा पसारा. धर्मोचित व धर्म होय विरा, तो धर्म जाणे. आता मूर्खाची जिवे, अक्षराचा अंबुखा सुभे. आणि तो ब्रह्मसमय रणरिजे जैसा. का मंदुरी लोकाचा घोडा, गजपती ही मानी थोडा. का कांटिवेली या सरडा स्वर्गुहिनीच. तृणाचे निंदने, आगी धावे गगने. थिल्लर बळे मैने, नगनिजे सिंधू. तैसा माझे श्रियाधने, विद्या स्तुती बहुते माने. एके दिवसेची न परान्ने, अकल्पू जैसा. अभ्रच्छायेची आजोडी, निर्दवू घर मोडी. मृगांबू देखुनी फोडी, पाणी आडे मूर्ख. किंबहुना ऐसेसे, उतने जे संपत्ती मिसे. तो दर्पोगा नारसे न बोले की. आणि जगावे दिविश्वासू, आणि विश्वासी पूज्य ईशू. जगी एक तेजसू सूर्याची हा. जग स्पृहे अस्पृद, एक सर्वाभौम पद. न मरणे निर्विवाद जगा पडिये. मनोनी जग उत्साहे, याते वानू जाये. किते ऐकोनी मत्सरू वाहे फुगो लागे. म्हणे ईश्वरा ते काये, तया वेदा विषसूये. गौरवा माझे त्राये भंगीत असे. पतंगा नावडे ज्योती, खदोत्ता भानूची खंती. टिटिंभेनी आपपत्ती वैरी केला, तैसा अभिमानाचे निमोहे. ईश्वराचे नाम नसाहे, बापा ते म्हणे मज हे सवती झाली. ऐसा मान्यतेचा पुष्प गडू, तो अभिमानी परम लडू. गौरवाचा रूढो मार्गोची पै, आणि पुढीलाचे सुख. देखनियाचे होय मीख, चढे क्रोधाग्नीचे बिख मनोवृत्ती. शीतळाची भेटी, तातला तेली आगी उठी. चंद्र देखुनी जळे पोटी, कोल्हा जैसा. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे, तो सूर्य उदयला देखुनी सवळे. पापया फुटती डोळे डुडुळाचे, जगाची सुख पहाट. चोरा मरणाहुनी निकृष्ट, दुधाचे काळकुट्ट होय व्याळी. अगाधे समुद्र जळे, प्राशिता अधिक जळे. वड अग्नी न मिळे शांती नाही. तैसा विद्या विनोद विभवे, देखे पुढीलाची देवे.
तव रोषु दुनावे क्रोधू तो जाण. आणि मन सर्पाची कुटी, डोळे नाराचाही सुटी, बोलणे ते वृष्टी इंगळाची. एरजे क्रिया जात, ते तिखयाचे करवत, ऐसे सबाह्य खसासित जयाचे गा. तो मनुष्यात धर्म जाण, पौरुषाचे अवतरण, आता ऐक खून अज्ञानाची. तरी शीतोष्ण स्पर्शा, निवाडून येणे पाषाणू जैसा, का रात्री आणि दिवसा जात्यांदू तो. आगी उठिला रोगणे, जैसा खाद्या खाद्य न म्हणे, का परिसा पाडून येणे सोनिया लोहा. ना तरी ते नाना रसी, रिगोनी दवी जैसी, परी रस स्वादासे चाकोनेने. का वारा जैसा पारखी, नव्वेची गा मार्गा मार्ग विखी, तैसे कृत्या वेकी अंधपण जे. हे चूक हे मैळ, ऐसे ननोनिया बाळ, ते देखे ते केवळ सुखीच घाली. तैसे पाप पुण्याचे चिकटे, करोनी खाता बुद्धी चेष्टे, कडू मधुर न वाटे ऐसे हे दशा. ते नाम अज्ञान, या बोला नाही आन, एवं साही दोषाचे चिन्ह सांगितले. इहीच साही दोषांगी, हे आसुरी संपत्ती दाटुगी, ऐसे थोर विषय सुभेग्यांगी अंगसाने. का तिघा वन्नीच्या पांती, पाहता डोळे ठाय गमती, परी विश्व ही प्राणा होते करुण पुरे. दातया लागी गेली शरण, त्रिदोषी न चुके मरण, तया तीही दुनी जाण साही दोष हे. इही साही दोषी सपूर्णी, झाली येची उभारणी, म्हणून आसुरी उनी संपदा नोहे. परी क्रूर ग्रहाची जैसी, मांदी मिळे एकची राशी, का येती निंदका पासी अशी कपापे. मरणाराची अंग, पडी घाती अवघेची रोग, का कूर्म होती दुर्योग एकवटती. विश्वासला तुडीजे चोरा, शिनला सुईजे महापुरा, तैसे दोषी ही नरा अनिष्ट कीजे. का आयुष्य जाती वेळी, शेळी सातवी उळी मिळे, तैसे साही दोष सगळे जोडती तया. मोक्ष मार्गाकडे, जे येयाचा मुखा पडे, ते ननगे म्हणून बुडे संसारी जो. अधर्मायुनीच्या पाऊटी, उतरत जो किरटी, स्थावराही तळवटी बैसणे घे. हे असो तयाच्या ठाई, मिळवणे साही दोषीही, आसुरी संपत्ती पाही वाढविजे. ऐसिया या दोन्ही, संपदा प्रसिद्धा जनी, सांगितली या चिन्हे वेगळाल्या. दैवी संपद विमोक्षाय, निबंधाया सुरी मता, मासूच संपदम दैवी, मभी जातोसी पांडव. या दोन्ही माझी पहिली, दैवी जे म्हणितली, ते मोक्ष सूर्य पाहिली उखाची जाण. एरी ये दुसरी, संपत्ती का आसुरी, ते मोहलोहाचे खरे साकळी जीवा. परी हे ऐकोनी झेने, भय घेसी हो मने, काय रात्रीचा दिने धाकू धरीजे. हे आसुरी संपत्ती तया, मंदा लागी धनंजया, जो साही दोष या आश्रयो होय. तो तव पांडवा, सांगितली या देवा, गुणा निधी बरवा जन्मलासी. म्हणून पार्था तू या, दैवी संपत्ती स्वामिया, होऊन यावे यावया कैवल्याची या. तवभूत स्वर्गलोकोऽस्मिन्, दैव आसुर एव च, दैव विस्तरश प्रोक्त, आसुरं पार्थ मे शृणु. आणि देवासुरा, संपत्ती तवा नरा, अनादि सिद्ध उजगरा रहाटीचा आहे. जैसे रात्रीच्या अवसरी, व्यापारी जे निशाचरी, दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी, तैसी आपुलिया रहाटी, वर्तती दोन्ही सृष्टी, दैवी आणि कीटटी आसुरी येथ. दैवीची विस्तारुनी देवी, ज्ञानकथनादिकी प्रस्तावी, मागील ग्रंथीवरवी सांगितली. आता आसुरी जे सृष्टी, तेथेची उपलहू गोठी, अवधानाचे दिठी देपानिकी. तरी वाद्यवी न नादू, नेदी कौनाही साधू, का पुष्पी मकरुंदो न लभे जैसा. तैसी प्रकृती हे असुर, एकली नो हे गोचर, जव एकादे शरीर मल्लातीना.
मग आविष्कारला लाकुडे, पावकू जैसा जोडे, तैसे प्राणीदेही सापडे आटोपली हे. ते वेळी जे वाढी उसा, त्याची आतुला रसा, देहाकारू होय तैसा प्राणियांचा. आता तयाची प्राणिया, रूप करू धनंजया, घडले जे असुरिया दोषवृंदी. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुराः, न सत्यं नापि चाचारो, न सत्यं तेषु विद्यते. तरी पुण्या लागी प्रवृत्ती, का पापाविषयी निवृत्ती, या जाणनी याची राती तयाचे मन. निगणे या आणि प्रवेशा, चित्त नेदतू आवेशा, कोश किटू जैसा साचिन्नला पै. का दिदले मागुती येईल, की नये हे पुढील, न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैसी प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही, नेनी जती आसुरी जनी, आणि सोचते स्वप्नी देखती नाते. काळीमा सांडिला कोळसा, वरी चोखी होईल वायसा, राक्षस ही मासा विटोषके. परी असुरा प्राणिया, शौच नाही धनंजया, पवित्रत्व जेवी भांडिया मद्याचिया. वाढविती विधीची आस, का पाहती वडिलाची वास, आचारच भास नेनतीची ते. जैसे चरणे शेळीयेचे, का धावणे वारियाचे, जाळणे आगीचे भळते होते. तैसे पुढासुनी स्वैर, आचरती ते गासुर, सत्य की रवैर सदाची तया. जरी नांगिया पुलिया, विंचू करी गुदगुलिया, तरी साचा बेली बोलिया बोलती ते. आपानाचे नितोंडे, जरी सुगंधायने घडे, तरी सत्य तया जोडे असुराते. ऐसे ते न करिता काही, अंगेची ओकटे पाही, आता बोलती ते नवाई सांगिजेल. एरवी करे याच्या ठाई चांग, ते तयासी कैचे नीटांग, तैसा असुराचा प्रसंग प्रसंगी परीस. उदावनीचे जेवी तोड, मूळ भितुवाचे उबड, हे जाणजे तेवी उघड सांगू ते बोल. असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरनेश्वरम, अपरस्पर संभूतम किन्मन्यत काम हेतुकम. तरी विश्वहा नादी ठावो, येथ नियता ईश्वरा रावो, चावडिये न्याव अन्यावो निवडू वेदो. वेदी अन्यायी पडे, तो निरय भोगे दंडे, संन्यासी तो सुरवाडे स्वर्गीजे. ऐसी हे विश्व व्यवस्था, अनादि जे पार्था, येते म्हणती ते वृथा अवघेची हे. यज्ञ मोड ठाकिले यागी, देवपिसे प्रतिमा लागी, नागवले भगवे योगी समाधी भ्रमे. येथ आपुले निबळे, भोगी जे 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 वेटवळे, हे वाचुनी वेगळे पुण्य आहे. ना अशक्तपणे अंगिके, वेगळी वेटाळी नटके, ऐसा गोदी जे विन विषय सुखे तेची पाप. प्राण घेपती सपन्नाचे, ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाता येतयाचे हे पुण्य फळ की. बळी अंबळा ते काय, याची बांधित जरी होय, तरी मासया कान होय निसंतान. आणि कुळे शोधुनी दोन्ही, कुमारेची शुभ लग्नी, मिळवी जती प्रजा साधनी हेतू जरी. तरी पक्षादी जाती, जया मित्ती नाही संतती, तया कोणी प्रतिपत्नी विवाह केले. चोरियेचे निधन आले, तरी ते कोणासी विष झाले, वालभे परद्वार केले कोडी कोणी होय. मनोनी देव गोसावी, तो धर्माधर्म भोगवी, आणि परत्राच्या गावी करीतो भोगी. परी परत्र ना देवो, न दिसे म्हणून ते वावो, आणि करता निमे ना ठावो भोग्यासी कौनू. येथ उर्वशी इंद्र सुखी, जैसा का स्वर्गलोकी, तैसाची कृमी ही नरकी लोळतुष्णागे. मनोनी नरक स्वर्गू, नव्हे पाप पुण्य भागू, जे दोही ठाई सुख भोगू कामाची येतो. या कारणी कामे, सी पुरुष युग्मे, मिळती तेथ जन्मे आगवे जग. आणि जे जे अभिलाषे, स्वार्था लागे हे पोषे, पाठी परमद्वेषे कामाची नाशी. एवं कामा वाचुनी काही, जगा मुळीची आन नाही,
ऐसी बोलती पाही असुर गाते. आता असो हे की डाळ, बोली न करू पागळ, सांगिता ती सफळ होतसे वाचा. एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽप्यबुद्धयः प्रभवन्त्युग्रहकर्माणश्शयया जगतो हिताः. आणि ईश्वराची आखंती नुसदी याचे करीती चाथी, एही नाही चित्ती निश्चय एकू. किंबहुना अवघड अंगी लावून या पाखंड, नास्तिकपणाचे हाड रोविले जेवी. ते वेळी स्वर्गा लागी आदरू, का नरकाचा अडधरू, या वासनाचा अंकुरू जळून गेला. मग केवळ ये देह खोडा, अमध्योदकाचा बुडबुडा, विषयपंखी सुहाडा बुडाले गा. जे आटावे होती जळचर, ते डोही मिळती डीवर, का पडावे होय शरीर तिरोगा उदयो. उद्देजने केतुचे जैसे, विश्वानिष्टोद्देशे, जन्मती ते तैसे लोकाटू. विरोढलिया शुभ, फुटती ते कुंभ, पापाचे कीर्तिस्तंभ चालते ते. आणि मागा पुढा जाळणे, वाचोनी अंगी काही नेणे, तैसे विरुद्धचे एक करणे भलते याम. परी तेची गा करणे, आदरती संभ्रमे जेणे, तो ऐक पार्था म्हणे श्रीनिवासू. काममाश्रित्य दुष्रूपं दंभमान मदान्विताः, मोहाद् गृहीत्वा सद्ग्राहान् प्रवर्तन्ते शुचिव्रताः. तरी जाळ पापिये न भरे, आगी इंधन न पुरे, तया दुर्भराची धुरे भुकाळू जो. तया कामाचा ओलावा, जीवी धरुनी पांडवा, दंभमानाचा मेळावा मिळविती. मातलिया कुंजरा, आगळी झाली मदिरा, तैसा मदाचा ताठा तवतरा चढता अंगी. आणि आग्रहातोचे ठावो, वरी मोड्यायसा सावावो, मग काय वानो निर्वाहो निश्चयाचा. जिही परोत्ताप उघडे, परवा जीव रगडे, तीही कर्मे हो निगाडे जन्मवृत्ती. मग आपुले केले फोकारिती, आणि जगाते धिक्कारिती, नाही दिशे पसरती स्पृहा जाळ. ऐसे निगा आटोपे, थोरिये आणती पापे, धर्मधेनो कृपे सुटले जैसे. चिंताम परिमेयांच प्रलयांतामुपाश्रिताः, कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः. याची एकायती, तयाची या कर्म प्रवृत्ती, आणि जिनी याही पुरवती वहती चिंता. पाताळाहुनी निम्न, जियेची उंचीये साने गगन, जे पाहता त्रिभुवन आणोही नोही. ते योगपटाचे मवनी, जीवी अनियम चिंतवनी, जे सांडोनेने मरणी वल्लभा जैसी. तैसी चिंता पार, वाढविती निरंतर, जीवी सुनिया सार विषयाधिक. स्त्रिया गायले ऐकावे, श्रीरूप डोळा देखावे, सवेंद्रिय लिंगावे स्त्रियेतीची. कुरवाडी की जे अमृते, ऐसे सुख श्री परेते, नाहीची म्हणून चित्ते निश्चय केला. मग तयाची श्रीभोगा, लागी पाताळ स्वर्गा, धावती दिग्विभागा पुरवतेही. आशा पाश शतैर्बद्धा, काम क्रोध परायणाः, इहन्ते काम भोगार्थ, मन्यायेनार्थ सहजनेयान. अमीश कौळ थोरी आशा, न विचारिता गिळी मासा, तैसे की जे विषय आशा तयासी गा. वंचित तव न पवती, मग कोरडीयेची आशेची संतती, वाढवू ठाऊ होती कोशकिडे. आणि परिशिला अभिलाषू, अपूर्ण होय तोची दोषू, एवं कामक्रोधाहुनी अधिको पुरुषार्थो नाही. दिहा खोलणे रात्री जोगावा, ठाणा तरिया जैसा पांडवा, हो रात्रीही विसावा भेटेची ना. तैसे उंचवणी लोटिले कामे, निहटती क्रोधाचे ढेमे, तरी राग द्वेष प्रेमे न माती नेणे. तेवीची जीवीची आहावा, विषय वासनाचा मेळावा, केला परी तो भोगावा अर्थे किना. मनोनी भोगावया जोगा, पुरतार्थू पैगा, आनावया जगा झोंबती सैरा. एका ते साधुनी मारिती, एकाची सर्वस्वे हरिती,
एका लागी उभारिती अपाय यंत्रे. पाशिके पोती वागुरा, सुंगी ससाने चिकाटी खोचरा. घेऊनी निगती डोंगरा पारदी जैसे, ते पोसावया पोट. मारुनी पानियाचे संगाट, आणती ऐसे निकृष्ट तेही करीती. परप्राणघाते मिळविती वित्ते, मिळाल्या चित्ते तोषणे कैसे. इदमद्य मया लब्ध, मिदं प्राप्से मनोरथम्. इदमस्तीदमपि मे, भविष्यन्ति पुनर्धनम्. मने आजिमिया संपत्ती बहुतेकाचिया, आपुलिया हाती केलिया धन्यो नामी. ऐसास लागो जव जाये, तो मन आणि कही वाहे. सवेची म्हणे पाहे अनेकाचे ज्ञानो. हे जे तुले असे जोडिले, तयाचे भांडवले. लाभा घेईल उरले चराचर हे, ऐसोनी धना विश्वाचिया. मीच होईन स्वामिया, मग दिठी पडे तया उरो निधी. असो मया हतशत्रुर, अनिश्चयेचा परानपी. ईश्वरोऽहं हम भोगी, सिद्धोऽहं बलवान सुखी. हे मारिले वैरी थोडे, आणि कही साधीन गाढे. मग नांदेन पवाडे एकलाची मी. मग माझी होतील कामारी, ती वाचून येर मारी. किंबहुना चराचरी ईश्वरो तुम्ही. मी भोगभूमीचा रावो, आजी स्वर्ग सुखासी ठावो. म्हणून इंद्रही वावो माते पाहुनी. मी मने वाचा देहे, करी ते कैसे नोहे. के मज वाचोनी आहे अज्ञासिद्धान. तवची बाळिया काळू, जव न दिसे मी अर्थ बळू. सुखाचा किर निखळू रासिवा मीची. आडयो बीजनवानस्मी, कोण्योस्ति सदृशो मया. यक्षे दास्यमी मोदिष्य, इत्यज्ञान विमोहिताः. कुबेरू आथिला होये, परी तो नेने माझी सोये. संपत्ती मज समनो हे श्रीनाथाही. माझी आकुळाचा उजारू, का जाती गोताचा मेळू. पाहता ब्रह्माही हळू उन्हाची दिसे. मनोनी मिरवती नावे, वाया ईश्वरादी आघवे. नाही मज सिसरो पावे ऐसे कोणी. आता लोपिला विचारू, तया करीन मी जीर्णोद्धारू. प्रतिष्ठान परमारू ह्या गवरी. माते गाती वानिती, नटनाचे रिजविती. तया देईन मागती ते वस्तू. मजिरा अन्न पाणी, प्रमादाच्या लिंगणी. मी होईन त्रिभुवनी आनंदाकार. का बहु सांगो ऐसे, ते आसुरी प्रकृती पिसे. तुरंबिती असोसे गगनोळीतिये. अनेक चित्त विभ्रांता, मोह जाल समावृताः. प्रसक्ता कामभोगेषु, पतन्ति नरकेषु चो. ज्वराचे निआटोपे, रोगी भलतेसी जल्पे. चावळती संकल्पे जाणते तैसे. अज्ञानातुले धुळी, मनोनी आशा वाहाटुळी. बोडी जती अंतराळी मनोरथाच्या. अनियम आषाढ मेघ, का समुद्र मी अभंग. तैसे कामिती अनेक अखंड काम. मग पै कामनाची तया, जीवी झाल्या वैलरिया. ओर पिली काटिया कमळे जैसी. का पाषाणाची आमाथा, अंडी फुटली पार्था. जीवी तैसी सर्वथा कुटके झाले. तेव्हा चढती रजनी, तमाची होय पुरवणी. तैसा मोह अंतकरणी वाढोची लागे. आणि वाढे जो जो मोहो, तो विषयी रोहो. विषय ते ठावो पातकासी. पापे आपले निथावे, जो करीती मिळावे. तो तिजा ती आगवे नीती नरका. मनोनिगा सुमती, जे कु मनोरथा पाळिती. ते आसुर येते वस्ती तया ठाया. जेथ आसी पत्र तरुवर, खादी रागाचे डोंगर. तातला तेली सागर उतताती. जेथ यातनाचे श्रेणी, हे नित्य नवी यम जाचनी. पडती ती दारुणी नरक लोकी. ऐसे नरकाचे शेले, भागी जे जन्मले. तेही देखो भुलले यजिती जागी. एरवी यागादिक क्रिया, आहानतेची धनंजया.
परी विफळती आचुरुनिया नाटकी जैसी वल्लभाची उजरिया आपण या प्रति कुश्रिया जोडोनी तोषती जैसिया ऐहेवपणे आत्मसंभाविता स्तब्धा धनमान मदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेनाविधिपूर्वकम् तैसे आपण या आपण मानिता महंतपण फुगती असाधारण गर्वेतेने मग लेवोने ती कैसी आटिवा लोहाचे खांब जैसे का उधवले आकाशे शिळारासी तैसे आपुलिये बरवे आपणची रिजता जीवे तृणाही ऊनी आगवे मानिती नीच वरी धनाची मदिरा माजुनी धनुर्धरा कृत्या कृत्य विचारा सवते केले जया अंगी आयती ऐसी तेथ यज्ञाची गोटी कायसी तरी काय का सपिसी न करीती गा म्हणून कोणी एके वेळे मौढ्य मद्याचे निबळे यागाची हिटवाळी आदरिती ना कुंड मंडप वेदी ना उचित साधन समृद्धी आणि तयासी तविधी द्वंद्वची सदा देवा ब्रह्मानाची न नावे आडवारे नही नोहावे ऐसे आथी येथ यावे लागे कवना पै वासरू वाचा भूकसा गायी पुढे ठेवून जैसा उगाना घेती शिररसा बुद्धिवंत तैसे यागाचे निनावे जग वावूनी हवे नागविती आगवे अहेरावारी ऐसा काही आपुलिया उमती जे उजरिया तेने कामिती प्राणिया सर्वनाशू अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रतिशंतोऽभ्यसूयकाः मग पुढाभेरी निशान लावणे ते दिशिक्तपण जगी फोकारिती आन वाओ वाओ तेव्हा महत्वतेने अधमा गर्वा चढे महिमा जैसी लेवे दिदले तमा काळजाचे तैसे मौढ्य घणावे ऐद्वत्य उचावे अहंकारू दुणावे अविकोही मग दुजाची आभाष नुर्वावया निशेष बळीयेपणा अधिक होय बळ ऐसा अहंकार बळा जालिया एक वळा दर्प सागरू वेळा सांडून उते मग ओसंडिले निदर्पे कामाही पित्तकुरूपे तया घनी संग्य पळीने क्रोधाग्नी तू तेथ उन्हाळा आगी खरमरा तेला तुपाची कोठारा लागला आणि वारा सुटला जैसा तैसा अहंकार बळा आला दर्पू काम क्रोधी गुडळा या दुहीचा मेळू झाला जयाचा ठाई ते आपुलिया सवेशा मग कोणी कोणी हिंसा या प्राणिया ते विरेशा न साधिती गा पहिले तो धनुर्धरा आपुलिया मासरू धीरा वेचू करती अभिचारा लागोनिया तेथ जायती जी देहे या माझी जो मी आहे तया आत्मजा मज घाये वाजती ते आणि अभिचार कितीही उपद्रवी जे जे तुले काही तेथ चैतन्य मी पाही सिनू पावे आणि अभिचारा वेगळे विपाये जे अवळगळे तया टाकेती टाळे पैशून्याची सत्य आणि सत्पुरुष दानशील याज्ञिक तपस्वी अवलौकिक संन्यासी जे का भक्त हन महात्मे ये माझी निजाचे दामे निर्वाळली होम धर्मे श्रोत्रादिकी तया द्वेषाचे निकाळ कुटे बासटोनी तिकटे कुबोलाची सदटे तानहं द्विषतः क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजश्रमशुभा नासुरीशैव योनिषु ऐसे आगवाची परी प्रवर्ततले माझ्या वैरी तया पापिया जे मी करी ते ऐकापा तरी मनुष्य देहाचा तागा घेऊनी रुसती जे जगा ते पदवी हिरोणी पैगा ऐसे ठेवी जे क्लेश गावीचे तुरकडा भवपुरीचा पानवडा ते तमोयोनी तया मुडा वृत्तीची दे मग आहाराचे निनावे तृणही जे तनुगवे ते व्याघ्रौची काढवे तैसे करी तेथ शुधा दुःखे बहुते
तोडोनी खाती आपण याते, मरमरो मागुते होतची असती. का आपुला गरळ जाळी, जाळती अंगीची पेदळी, ते सर्पची करी बिळी निरुधला. परी घेतला श्वासू घापे, एतुले नपी मापे, विसावायतया नाटोपे दुर्जनासी. ऐसोनी कल्पाची आकोडी, गणिताही संख्या थोडी, ते तुला वेळून काढे क्लेशोनी तया. तरी तयासी जेथ जाणे, तेथेची हे पहिले पेने, ते पावोनी ये रे दारुणे न होती दुःखे. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मानि जन्मनि, मामप्राप्येव कौन्तेय ततो यान्तधमां गतिम्. हा ठाववरी संपत्ती ते आसुरी, अधोगती अवधारी जोडली तीही. पाटी व्याघ्रादी तामसा, योनी तो अळूमाळू ऐसा, देहाधाराचा ओसना आथी जोही. तोही मी ओल्ला वाहिरे, मग तमची होती एकसरे, जेथ गेले आधारे काळवडीजे. जयाची पापा चिळसी, नरक घेती विवसी, शीन जाय मुच्छी सिने जेने. मळू जेने मळे, तापू जेने पोळे, जयाचे नावे सडे महाभय. पापा जयाचा कंटाळा, उपजे अमंगळ अमंगळा, विटाळू ही विटाळा बेहे जया. ऐसे विश्वचे या उखटेया, अधमजे धनंजया, तेथे होती भोगोनिया तमसा योनी. अहा सांगता वाचा रडे, आठविता मन विरळे, कटारे मुखी केवडे जोडले निरय. कायीसया ते आसुर, संपत्ती पोषिती वावुर, जिया दिदले घोर पतनैसे. मनोनी तुवा धनुर्धरा, नोहा वेगातिया मोहरा, जेवता वासु आसुरा संपत्तीवता. आणि दंबादी दोष साही, हे संपूर्ण जयाच्या ठाई, ते तेजावे हे काही म्हणो किर. त्रिविधं नरकसेदं द्वारं नाशनमात्मनः, कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजत. परी काम क्रोध लोभ, या तिहीचेही थोंब, थावे तेथ अशुभ पिकले जाण. सर्व दुःखो आपुलिया, दर्शना धनंजया, पाढावो हे भलतया दिदलिया हाती. का पापिया नरक भोगी, सुवावया लागी जगी, पातकाची दाटोगी सवेचीही. ते रौरव का तवचीवरी, ऐकी जती पटातरी, जवते तिन्ही अंतरी उठती ना. अपायतीही आसलग, यातनाही संवंग, आणि आणि नोहे हे तिघ हेचे हानी. काय बहु बोलो सुभटा, सांगितली या निकृष्टा, नरकाचा दारवंटा त्रिशंको हा. या काम क्रोध लोभा, माझी जीवे होय उभा, तो निरय पुरीची सभा सन्मानू पावे. मनोनी पुडत पुडती किरटी, हे कामादी दोष त्रिपुटी, त्यजावीची वागव चोखटी आगावाविषयी. एतैर्विमुक्त कौन्तेय, तमद्वारे श्रीभिर्नरः, आचारत्यात्मनः श्रेयस्ततो याति परां गतिं. धर्माधिका चव्वियातो, पुरुषार्थाची तेची मातो, करावी जे संगातो सांडीला हा. हे तिन्ही जीवी जव जागती, तौवरी निकियाची प्राप्ती, हे माझे कान नायकती देवोही म्हणे. जया आपण पेपडिये, आत्मनाशा जो बिहे, तेने न धराविते सोये सावधो होईजे. पोटी बांधोनी पाषाण, समृद्धी बाही अंगवन, काजी आवया जेवण काळकुट्टाची. ही काम क्रोध लोभेसी, कार्यसिद्धी जाणतैसी, मनोनी ठाऊची पुसी ये आचागा. जे कही अवचटे, ते तिकडी सांकळ तुटे, ते सुखी आपुलिया वाटे चालू लाभे. त्रिदोषी सांडिले शरीर, त्रिकुटी फिटलिया नगर, त्रिदाह निमालिया अंतर जैसे होय. तैसा कामादिकी तिघी, सांडिला सुख पावनी जगी, संगुला हे मोक्षमार्गी सज्जनाचा. मग सत्संगे प्रबळे, सच्चाश्राचे निबळे, जन्म मृत्यूची निमाळे निस्तरे राणे. ते वेळी आत्मानंदे आगवे, जे सदा वसते बरवे, ते तैसेची पाटण पावे गुरुकृपेची. तेथ प्रियाची परमसीमा,
तो भेटे माऊली आत्मा, तेवे खेवी आटे टिरिम्मा संसारी कहे. ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करुणी ठाके उभा, तोची एवढी आला वा गोसावी होय. यशास्त्र विधिमत्सुज्य वर्तते कामकारतः, न स सिद्धिम वाप्नोति न सुखम न परां गतिम. नाही आवडोनी काही कामादिकाची ठाई, दाटली जेने डोई आत्मचोरे. जो जगी समान सुकृपू, हिताहित दाविता दीपू, तो अमान्यो केला बापू भेतू जेने. न धरीची विधीची भीड, न किरीची आपली चाड, वाढवीत गेला कोड इंद्रियाचे. काम क्रोध लोभाची कास, न सोडीच पाळिली भाष, स्वैराचाराचे आसोस वगळला रान. तो सुटकेची आवाहनी, मग पिवोन लाहे पाणी, स्वप्नीही ते कहाणी दुरीच तया. आणि परत्रच जाय हे कीरत या आहे, परी येही कही न लाहे भोग भोगू. तरी माशा लागी भुलला, ब्राह्मण पान बुडारी घाला, की तेथेही पावला नास्तिक वादू. तैसे विषयाचे निकोडे, जेने परत्रा केले उबडे, तव तोचे आनीकडे मरणे नेला. एवं परत्र ना स्वर्गू, ना एही कही विषय भोगू, ते थके उता प्रसंगो मोक्षाचा तो. म्हणून कामाचे निबळे, जो विषय से उपाय सळे, तया विषयो ना स्वर्गो मिळे ना उद्धरे तो. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते, कार्याकार्य व्यवस्थितो, ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. हरि ओम तत्सदिति. श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे दैवासुरसम्पद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः. या कारणे पै बापा, जयाथी आपुली कृपा, तेने वेदाची अनिरूपा आनन कीजे. पतीची आमता, अनुसरोनी पतिव्रता, अनायासे आत्महिता भेटेची ते. ना तरी श्री गुरु वचना, दिठी देतो जतना, शिष्य आत्मनुभवना माझी पैसे. हे असो आपुला ठेवा, हाताआथी जरी यावा, तरी आदरे जेवी दिवा पुढा कीजे. तैसी आशेषाही पुरुषार्था, जो गोसावी हो म्हणे पार्था, तेने श्रुती स्मृती माथा बैसोनी घापे. शास्त्र म्हणेल जे सांडावे, ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणवे विषयी विरू. ऐसी आवेदे कनिष्ठा, जालिया जरी सुबटा, तरी के आहे अनिष्ठा भेट निगा. पै अहितापासोनी काढिती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती परोती माऊली जगा. म्हणून ब्रह्मेशी मेळवी, तवहे कोणे न सांडावी, अगा तुवाही ऐसेची भजावी विषयेसी. जे आजी अर्जुना तू येथे, करावया सत्यशास्त्रे सार्थे, जन्मलासे बळार्थे धर्माचेनी. आणि धर्मानुज हे ऐसे, ओघेचे आले आपेसे, म्हणून अनारिसे करू नये. कार्याकारी विवेकी, शास्त्राची करावी पारखी, अकृत्य ते कुडे लोकी वाळावे गा. मग कृत्यपणे खरे निघे, ते तुवा आपले न्यांगे, आचारुनी आदरे चांगे सारावे गा. जे विश्वप्रमाणाची मुदी, आजी तुझ्या हाती असे सबुद्धी, लोकसंग्रहासी त्रिशुद्धी योग्य होसी. एवं आसुर स्वर्ग आगवा, सांगोनी तेथेचा निघावा, तोही देवे पांडवा निरोपिला. यावरी तो पंडूचा, कुमरू सद्भाव जीवीचा, पुसेल तो चैतन्याचा कानी एका. संजय व्यासाची अनिरूपा, तो वेळू फेडिला तयानुरूपा, तैसा मीही निवृत्ती कृपा सांगेन तुम्हा. तुम्ही संत माझी आकडा, दिठीचा कराल बहुडा, तरी तुम्हा माने एवढा होईल मी. म्हणून निज अवधान, मज ओळगे पसाय दान, दिजो की सनातू होईन ज्ञानदेव मने. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां षोडशोऽध्यायः.